दर्शक हो नमस्कार। हिंदू धर्मात प्रत्येक शुभ कार्यात गणेशाला पहिला मान असतो। अनेक पुराणात गणेशाची विविध रूपे आणि विविध महात्म्य आपणास पहावयास मिळते। आज आम्ही तुम्हाला सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार इस्टेटच्या प्रांगणातील वरद विनायकचे दर्शन घडवित आहोत। 21 वर्षापूर्वी सद्गुरुदेव श्रीनिवासजी यांच्या हस्ते या गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे। चला तर पाहूया वरद विनायक गणेशाची पूजा आणि आरती। यावेळी स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलशी बोलताना मंदिरचे अर्चक व्यंकोबा कुलकर्णी यांनी वरद विनायकचे महात्म्य स्पष्ट केले। नमस्कार, माझं नाव व्यंकटेश रामचंद्र कुलकर्णी। निलगार इस्टेट येथील श्री दक्षिणा कालिका देवस्थान या प्रांगणातील कालिका देवीचा मी प्रधान अर्चक आहे। कालिका देवस्थान येथील श्री पंचवीरासनाधिष्ठ दक्ष विघ्नेश्वर वरद विनायक या गणपतीचे आपण दर्शन घेत आहोत। पंचवीरासन याचा अर्थ योगामधील अनेक आसन आहेत, त्यापैकी पंचवीरासन एक आसन आहे। हे योग संबंधी आहे। पंचवीरासनावर श्री विद्या महायोग परंपरेचे आचार्य विद्यमान आचार्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांनी याची स्थापना केलेली आहे आणि याची स्थापना पंचवीरासनावर आहे। तर ही मूर्ती वरद विनायक आहे। संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील एकमेव गणपती मंदिर असं आहे की वरद विनायक। आपण पाहत आहात ही बैठी मूर्ती आहे पाषाणाची। वरद विनायक म्हणजे ज्यांचा हात असं वरद आहे त्याला वरद विनायक असं म्हणतात। चतुर्भुज मूर्ती आहे। उजवा हात हा वरद विनायक आहे, डाव्या हातामध्ये एकदंत आहे, अंकुश पाषाणकुश आहे आणि ही उत्सव मूर्ती। या उत्सवामध्ये गणपतीची रोज मूळ मूर्ती अभिषेक होतो। अनेक भक्तांना खूप चांगले अनुभव आहेत आणि या गणपतीची उपासना केल्यानंतर अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत। पंचवीरासन म्हणजे काय? तर अनेक आसनापैकी पंचवीरासन हे एक आसन आहे। योग प्रक्रियेमध्ये श्री गणपती हे आचार्य आहेत आणि श्रीविद्या महायोग परंपराचे ते आद्य आचार्य आहेत। याबद्दल जर जास्त अजून कोणाला माहिती हवी असेल तर श्री गणेश अर्चना दीपिका पुस्तक या ग्रंथामध्ये श्री गणपतीची विशेष उपासना आहे। ते पुस्तक वाचून तो ग्रंथ वाचून सगळ्यांनी अनुभव घ्यावा। भक्ताने जे मागेल ते मिळते ही श्रद्धा असल्याने या मंदिराकडे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वरचेवर वाढ होताना दिसत आहे। आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा।